जे काय मला शेतकऱ्यांसाठी करायचं ते आम्ही करतोय. देवगडमध्ये मच्छीमार बांधव आहेत, त्यांच्यासाठी आपण काही योजना चांगल्या माझ्या डोक्यात कल्पना आहेत, त्यांना आपण मदत करू शकतो. त्याचबरोबर या भागामध्ये आंबा बागायतदार आहेत. जसं मी काजू बागायतदारांसाठी आपण एक प्रकल्प केला, तसाच फळ प्रकल्प त्या शेतकऱ्यांसाठी आपण तिथला एक प्रकल्प हा माझ्या पुढच्या भविष्यात माझ्या डोक्यात आहे. त्याचे ही पारंपरिक जी पिकं आहेत ह्यांना समृद्ध केलं पाहिजे, ह्यांना चांगली बाजारभाव दिली पाहिजे, ह्यांना बाजारपेठ दिली पाहिजे आणि ती बाजारपेठ उपलब्ध करून द्यायची माझी तयारी आणि मी माझे तसे प्लॅन तयार केलेले आहेत. जो शेतकरी आज त्याचा आंबा नासतो, बरेच वेळा उचलला जात नाही आणि नाशिवंत फळ आहे, बरोबर. ते लगेचच्या लगेच नाही गेलं तर ते खराब होणार आणि तो नुकसान त्यांचं मोठं ते वर्षातून एकदा येतं पीक. तो बिचारा त्याच्यासाठी डोळे लावून बसलेला असतो आणि त्याच्यात नुकसान होऊ नये, त्यातून त्याला 4 पैसे त्याला चांगले मिळाले पाहिजे, या दृष्टिकोनाने आपण काम करणार.